देशातल्या सर्व शाळा ह्या खाजगी कंपन्यांना दत्तक देणार. आता खाजगी कंपन्यांना दत्तक देणार असं म्हणल्यावर तुम्ही दत्तकचा अर्थ काय घेतलाय बरं? दत्तकचा अर्थ तुम्ही नका घेऊ, मी सांगतो तुम्हाला. दत्तक दिल्या म्हणजे ज्या आता सरकारी शाळा आहेत त्या शाळा त्यांच्या इमारतीसह, त्या शाळेंच्या मैदानासह, त्या शाळेंच्या जागेसह, त्या शाळेमध्ये असलेल्या सर्व वस्तू आणि सगळ्या सगळ्या गोष्टींसह जशाला तशा खाजगी कंपन्यांना विकल्या जाणार आहेत, म्हणजे त्यांच्या घशात घातल्या जाणार आहेत. तुम्ही म्हणाल हे कसं? तर तुम्हाला सांगतो पहा, याचं कारण काय दिलं आहे सरकारनं की या खाजगी कंपन्यांना दत्तक का देणार आहे? तर दत्तक याच्यासाठी देणार आहे म्हणे की खाजगी कंपन्यांना दत्तक दिल्यावर खाजगी कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्या शाळेतल्या पायाभूत सुविधा वाढवणार. काय करणार? पायाभूत सुविधा वाढवणार. पायाभूत सुविधा म्हणजे काय हो? पायाभूत सुविधा म्हणजे शाळेची इमारत, शाळेचं क्रीडांगण, त्यानंतर शाळेची शाळेमध्ये असलेले स्वच्छतागृह म्हणजे ज्याला आपण संडास बाथरूम टॉयलेट्स म्हणतो वगैरे, किंवा शाळेमधली रंगरंगोटी, फळे, कॉम्प्युटर्स, पंखे, वीज, पाणी, ह्या सगळ्या गोष्टींचं काय करणार आहे ह्या कंपन्या? त्याच्यामध्ये दर्जा आणणार आहे, किंवा ह्या सगळ्या भौतिक सुविधा निर्माण करणार आहे. आता मला सांगा, एखादी कंपनी एखाद्या शाळेला हजारो किंवा समजा या पूर्ण लाखो रुपये लावणार आहे किंवा करोडो रुपये लावणार आहे, त्याच्या मोबदल्यात ती काय घेणार आहे? काहीच नाही म्हणे, फुकटात करणार आहे. शक्य आहे असं? कोणतीही कंपनी जेव्हा स्थापन होते, कोणताही व्यवसाय जेव्हा निर्माण होतो, तो कशाच्या उद्देशाने निर्माण होतो असतो बरं? त्याचा एकमेव उद्देश असतो नफा कमावणे. काय असते? नफा कमावणे. मला सांगा, ज्या सरकारला संविधानानं बंधन घालून दिलेलं आहे, ज्या शिक्षणाला संविधानात मूलभूत हक्क किंवा मूलभूत अधिकार म्हणून मान्यता प्राप्त झालेली आहे, तो शिक्षणाचा हक्क सरकारला आता बजावता येत नाही किंवा सरकार त्यासाठी कार्य करत नाही, म्हणजे सरकारला ज्या मूलभूत हक्काची कोणत्याही प्रकारची पायमल्ली करता येत नाही, तो मूलभूत हक्क असलेला शिक्षणाचा अधिकार जनतेपर्यंत देता येत नाही सरकारला, ते सरकार आता आपल्या स्वतःच्या शाळा खाजगी कंपन्यांना देत आहे. ना अपेक्षा करत आहे की खाजगी कंपन्या हे सगळं लोकांना देतील? अरे, तुम्ही संविधानात असताना, राज्यघटनेत असताना, मूलभूत अधिकार असताना जर तुम्ही गोरगरीब जनतेला, बहुजन दलित मुलांना, खेड्यापाड्यातील मुलांना शिक्षण देऊ शकत नसाल, तर या खाजगी कंपन्या देतील ज्या फक्त आणि फक्त नफा कमावण्यासाठी आलेल्या आहेत त्या? मला सांगा, सरकारनं लोककल्याणकारी राज्य चालवावं असं संविधानात, राज्यघटनेत लिहिलेलं आहे, खाजगी कंपन्यांना काय काम करावं असं काही लिहिलेलं आहे का? निश्चितच नाही. मग मला सांगा, जिथं लोककल्याणकारी राज्य असावं असं लिहिलेलं आहे, ते सरकार जर समजा शाळेचं कल्याण करू शकत नसेल, तर ज्या खाजगी कंपन्या केवळ नफा कमावण्यासाठी तयार झालेल्या आहेत त्या शाळेचं आपल्या हे करतील का? म्हणजे शाळेच्यासाठी काहीतरी करतील का? शक्यच नाही. तर पहा, मला एक सांगा, कंपन्यांमध्ये नैतिकता असते का हो? आज हजारो कंपन्या ज्या दारू विकतात, हजारो कंपन्या तंबाखू विकतात, कित्येक कंपन्या ज्या सिगरेट्स विकतात, यांच्याकडे नैतिकता शिल्लक असली असती तर तंबाखू आणि सिगरेटने दरवर्षी लाखो लोकांना कर्करोग होतो, लाखो लोक मृत्यूमुखी पडतात, पण या कंपन्यांनी कधी नैतिकता म्हणून हे सगळं बंद केलं आहे का? उत्पादन यांची नाही. ज्या कंपनीमुळे किंवा ज्या दारूमुळं हजारो लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, दरवर्षी कित्येक लोकांचे ॲक्सिडेंट होत आहेत, मरत आहेत, किडण्या खराब होत आहेत, त्या दारूंनी कधी नैतिकता म्हणून, त्या दारूच्या कंपन्यांनी कधी दारूबंदी केली का? स्वतःचं उत्पादन कमी केले? कधीच नाही. रोज ॲड असते त्यांची वेगवेगळ्या प्रकारे, रोज विकतात ते. अशी जगातली एकही कंपनी नाही की जिला नैतिकता किंवा नैतिकतेचा आधार म्हणून तिनं आपली उत्पादनं बंद केली आहेत. कोल्ड्रिंक्स, ज्या कोल्ड्रिंक्समुळे लहान मुलांमध्ये स्थूलत्व येत आहे किंवा वेगवेगळे आजार होत आहेत, त्या कोल्ड्रिंक्स कधी बंद झाल्या? नाही. एकही कंपनी अशी नाही. कित्येक कंपन्या, मॅगीसारख्या कंपन्या असतील किंवा अनेक कोणकोणत्या कंपन्या असतील, जे काय करतात, स्वतःच्या उत्पादनांना चव यावं म्हणून त्याच्यामध्ये वेगवेगळी केमिकल्स टाकतात, चांगले रंग दिसावं म्हणून वेगवेगळे रंग टाकतात आणि ते आपले उत्पादनं विकतात. त्यांना लोकांच्या जीवाशी काहीही देणं घेणं नसतं. अशा कंपनीकडे तुम्ही जर या महाराष्ट्राचं भविष्य, भारताचं भविष्य जर अशा कंपन्यांच्या हातात देत असाल, तर इथल्या गोरगरीब बहुजन लोकांना खरंच इथून पुढे शिक्षण मिळणार आहे का? याचा विचार करा. हजारो कोटी रुपये जर हे शाळा सुधारण्यासाठी जर टाकत असतील खाजगी कंपन्या शाळांमध्ये, तर ते त्याच्यातून किती रुपये काढतील याचा विचार करा. आज गोरगरिबांना मोफत गणवेश भेटतो, शालेय पोषण आहार भेटतो, ह्या सगळ्या गोष्टी भेटतात, ह्या योजना हे चालवतील का? बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की समजा त्यांनी जिओ कंपनीसारखं सुरुवातीला वर्षभर फुकट जरी शाळा चालवल्या, एकदा त्यांच्या नावावर झाल्या सगळे शाळेच्या जमिनी, शाळेची इमारत सगळं त्यांच्या नावावर झालं आणि नंतर मग त्यांनी भरमसाट फीज आकारल्या, तर काय होईल? साधे उदाहरण सांगतो तुम्हाला. कोरोनामध्ये जेव्हा एक रेमडेसिवीरचं इंजेक्शन, ज्याची किंमत मार्केटमध्ये 600 ते 700 रुपये होती, त्या 600 ते 700 रुपये किमतीच्या रेमडेसिवीरला खाजगी
दवाखान्यांनी किती रुपयाला विकलं माहित आहे तुम्हाला? एक एक लाख रुपयाला इंजेक्शन विकलं, दीड दीड लाख रुपयाला इंजेक्शन विकलं. ज्या बेडची किंमत, ज्या बेडवर पेशंट झोपायचे, ज्या बेडला एका दिवसाचा चार्ज 200 रुपये होता, त्या एका दिवसाचा चार्ज 20,000, 30,000, 30,000, 40,000, 40,000 रुपये घेतला. मान्य आहे तुम्हाला? साधी गोष्ट सांगतो, एसटी महामंडळाचं जेव्हा आंदोलन चालू होतं तेव्हा 200 रुपये असलेला किराया प्रायव्हेट वाहनांनी 1,000, 1,500, 1,500 रुपये घेतला. बरोबर आहे? आजही सरकारी दवाखान्यामध्ये जेव्हा एखाद्या महिलेचं सीझर होतं तेव्हा तिला 1 रुपया खर्च येत नाही, पण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जेव्हा सीझर होतं तेव्हा 1 लाख ते 1.5 लाख रुपये खर्च येतो. मग मला सांगा, आज जे सरकारी शाळेमधून जी समजा बहुजनांची महार, मांग, मातंग, बौद्ध, म्हणजे सगळ्याच जाती धर्माची जे गोरगरीब आहेत, जे बहुजन आहेत, दलित आहेत, यांची जी मुलं शिकत आहेत शाळेमध्ये, त्या शाळेत फुकट ह्या कंपन्या शिकू देतील किंवा फुकट शिकवतील अशी इच्छा, म्हणजे अशी असा विचार करणं सुद्धा शक्य आहे का? तर मुळीच शक्य नाही. त्याच्यामुळं हे सगळं राज्य सरकारचं म्हणा किंवा या सरकारचं हे एक षडयंत्र आहे खूप मोठं, की इथल्या शाळा बंद करून, इथल्या सरकारी शाळा बंद करून, गोरगरिबांचं शिक्षण बंद करून त्या शाळा जागेसहित कंपन्यांच्या घशात घालण्याचं एक खूप मोठं षडयंत्र आहे. आणि हे मी स्पष्टपणे सांगतोय, 2015 पासून ओरडून ओरडून सांगतोय मी की इथल्या शाळांचं लवकरच खाजगीकरण होणार आहे, आणि खाजगीकरण याच्यासाठी की इथल्या सरकारला इथल्या बहुजनांची, गोरगरिबांची, दलितांची मुलं शिकवायची नाहीत. त्यांची ती इच्छा नाही, कारण शिक्षणावर होणारा खर्च त्यांना परवडणारा नाही. कारण ही शिकलेली मुलं उद्या जर समजा या लोकांना विचारायला लागली की तुम्ही काय कामं केलीत काय नाही, आणि यांना चांगल्या वाईटातला फरक कळाला, तर यांची दुकानदारी, म्हणजेच यांची सत्तेची दुकानदारी बंद पडणार आहे. म्हणून इथल्या बहुजनांना न शिकू देण्याचा हा घाट आहे. सगळ्यात महत्त्वाचा कळस म्हणजे तुम्हाला अजून एक सांगतो, की यांनी ज्या प्रायव्हेट कंपन्यांना आपल्या शाळा विकणार आहेत, दत्तक म्हणत आहेत पण विकणार आहेत, तर ते दत्तक दिल्यानंतर म्हणजे त्यांची नावं शाळेला देऊ शकतात. म्हणजे आत्ता जे आपण म्हणतो की सरकारी शाळा, ती शाळा सरकारी राहणार नाही, नावं देऊ शकतात म्हणजे विषयच मिटला, ती 100% प्रायव्हेट होणार आहे. ज्या लोकांनी शाळांना जमिनी दान दिल्या, ज्या लोकांनी शाळेसाठी मेहनत घेतली, ज्या लोकांनी शाळा बांधली, किंवा ज्या सरकारच्या पैशातून, ज्या गोरगरिबांच्या टॅक्सद्वारे जमा केलेल्या पैशातून शाळांच्या इमारती उभ्या आहेत किंवा या शाळेचा डोलारा उभा आहे, ते सगळं खाजगी कंपन्यांना देणं इथल्या सामान्य जनतेला परवडेल का? जनतेने आता विचार करायला हवा, आणि या निर्णयाच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रभर याचा कडक विरोध करायला हवा. शाळा ह्या सरकारीच राहतील, फक्त सरकारी शाळेतील शिक्षकांची इतर अवांतर कामे बंद करा. आजपासून मी तर म्हणतो शिक्षकांनी सुद्धा शपथ घ्यायला पाहिजे की तुम्ही व्हॉट्सअप, जोपर्यंत तुम्ही शाळेत आहात तोपर्यंत व्हॉट्सअप वापरू नका, मोबाईल वापरू नका. आज दिवसभरात, आज मी स्वतः माझं उदाहरण सांगतो, आज दिवसभरात शाळेमध्ये मला 4 अशा गोष्टी आल्या एकामागे एक, की तात्काळ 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 तात्काळ, आणि पूर्ण दिवस त्याच्यात गेला. काय शिकवायचं मुलांना? काहीच नाही. मुलांना इथं मुद्दामून शिकवू दिल्या जात नाही, इथल्या शाळांना बदनाम केलं जातं, इथल्या शिक्षकांना बदनाम केलं जातं. आणि या बदनामीचं खरं कारण एवढंच आहे की यांना ह्या सगळ्या शाळा खाजगी कंपन्यांच्या घशात घालायच्या आहेत. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, सर्वांना कळकळीचं आवाहन आहे, की सरकारी शाळेंचं खाजगीकरण होऊ देऊ नका. ते तुम्हा आम्हाला परवडणारं नाही. आपण वावरं शेत आहे नाही ते सगळं विकलं, आपल्या किडण्या विकल्या, तरी आपण खाजगी शाळेमध्ये आपल्या मुलांना शिकवू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि या गोष्टीला होईल तेवढा विरोध करा, शक्य असेल तेवढा विरोध करा. कारण एकदा का शाळांचं खाजगीकरण झालं की शिक्षण आणि बहुजन, दलित या दोन गोष्टींची फारकत होणार आहे. त्यामुळं आत्ताच पुन्हा परत एकदा सांगतोय मी की हा निर्णय 100% चुकीचा आहे. शासनाने हे सिद्ध करून दाखवावं की कोणतीही कंपनी फुकटात असे कामं करते का? हे शक्य नाही. अरे ज्या कंपन्या टॅक्स चोरीसाठी हजारो वेगवेगळ्या क्लुप्त्या लढतात, ज्यांना टॅक्स 2-5% वाढवल्या की कंपन्या स्वतः बंद पुकारतात, कंपन्या वेगवेगळ्या भारतातून गुंतवणूक काढून घेऊन परदेशामध्ये गुंतवणूक जाऊन करतात, त्या कंपन्या इथल्या मुलांना हजारो कोटी रुपये खर्चून फुकट शिकवणार आहेत का? याचं उत्तर पहिले शासनाने द्यावं. म्हणून म्हणतो मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही जर माहिती गेली की इथल्या शाळांचं खाजगीकरण होणार आहे, तरच आणि तरच इथल्या शाळा वाचू शकतील, नाही तर वाचू शकणार नाहीत. बघा, हा निर्णय झाला, याच्यावर माननीय शिक्षण मंत्र्यांची महाराष्ट्राच्या सही सुद्धा झालेली आहे की शिक्षणाच्या इथल्या सर्व शाळांचं खाजगीकरण होणार, म्हणजे होणार हे पक्का. याचा विरोध आत्तापासून करा, तरच आपलं काही खरं आहे, नाहीतर इथली शिक्षण व्यवस्था पुन्हा एकदा खाजगी कंपन्यांची बटीक होणार, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, थांबतो इथं. धन्यवाद.